नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साधले बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। सिंधुदुर्ग नगरी नगरपंचायत निर्मितीला रानबांबोळी ग्रामस्थांचा एल्गार। एकाच ठिकाणी तब्बल 20 ते 25 मगरींचं दर्शन आणि हत्तीमुक्तसाठी आता आरपारची लढाई। आता पाहूया सविस्तर बातम्या। ओटवणे नदीपात्रात सध्या मगरींचं वाढतं वास्तव्य अत्यंत धोकादायक बनत असून नदीपात्राच्या आवारात चरण्यासाठी जाणाऱ्या गायी, म्हशी तसेच या परिसरात जाणाऱ्या ग्रामस्थांसाठी हे संकट वाढलंय। या नदीपात्रात मगरींचं वास्तव्य गेल्या अनेक वर्षापासून आहे। पूर्वी कधीतरी दृष्टीस पडणाऱ्या मगरी आता सातत्यानं आणि मोठ्या प्रमाणात आढळत आहेत। यातच 20 ते 25 मगरींचं दर्शन एकाच ठिकाणी झाल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय। ओटवणे कापईवाडी येथील वडाचे गाळू परिसरात नदीकाठी मोठ्या संख्येनं मगरी दिसून येत आहेत। या नदीपात्रालगत ओटवणे आणि विलवडे भागातील शेतकऱ्यांच्या बागायती आहेत। अनेक वर्षांपासून ओटवणे नदीपात्रात मगरींचं वास्तव्य आहे, पण आता मात्र त्यांच्या संख्येत मोठी वाढ झाली आहे। एकाच वेळी एवढ्या मोठ्या प्रमाणात मगरी दिसून येत असल्यानं दहशतीचं वातावरण निर्माण झालंय। याचाच फटका नदीकाठी असणाऱ्या बागायतदार शेतकऱ्यांना बसू शकतो। सध्या तरी या मगरींनी पाळीव जनावरे किंवा माणसांवर हल्ला केल्याची घटना घडली नसली तरी भविष्यात अशा घटना घडून प्राणहानी किंवा वित्तहानी होऊ शकते। याची गंभीर दखल घेऊन वन विभागानं तात्काळ या मगरींची संख्या कमी करण्यासाठी पावलं उचलावीत आणि त्यांना नैसर्गिक अधिवासात सुरक्षितपणे सोडावं, जेणेकरून शेतकऱ्यांवरील हे संकट दूर होईल, अशी मागणी ओटवणे परिसरातील शेतकरी आणि ग्रामस्थांकडून करण्यात येते। महाराष्ट्र राज्य शासनाच्या घरगुती कामगारांसाठी कल्याण योजनेमार्फत वैभववाडी तालुक्यातील महिलांना लाभ मिळालाय। हे सर्व शक्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री नितेश राणेंमुळे झालंय, असं मत भाजपा महिला तालुकाध्यक्ष प्राची तावडे यांनी व्यक्त केलंय। काय म्हणाले तावडे, पाहूया। शानी साहेबांमुळे घरेलू कामगार म्हणून 10,000 रुपये मिळाले त्यांचे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानते। इतर सर्व तावडे मॅडम वगैरे यांचे पण आभार। आमचे तावडे मॅडम जाऊन आम्हाला घरोघरी सांगले की तुम्ही घरुल्या कामाचे फॉर्म भरा। तेव्हा आम्ही फॉर्म भरून आमचे तावडे मॅडम सगळीकडे ओरसपर्यंत नेले की तेव्हा आम्हाला पैसे नितेश साहेबांच्या ह्याच्यावर मंजूर होऊन गेले। किती पैसे मिळाले? 10,000 रुपये। आणि नितेश साहेबांचा आम्ही खूप खूप आभारी आहोत आणि पालकमंत्र्यांचे पण आभार। आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी व मुख्यमंत्री महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस आणि आमचे आदरणीय या जिल्ह्याचे जे कणखर नेतृत्व पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून म्हणजे नितेश साहेबांच्या पाठपुराव्यामुळे आज वैभववाडी तसं म्हटलं तर जिल्ह्यातून 365 महिलांना आणि आमच्या वैभववाडी तालुक्यातल्या 63 महिलांना ज्या घरकाम करतात, म्हणजे त्यांना फक्त त्यांचा उदरनिर्वाह त्या घरकाम करणाऱ्या पैशांवर चालतो, अशा महिलांना आमच्या पालकमंत्री नितेश राणे यांच्या पाठपुराव्यामुळे 10,000 रुपये त्यांच्या खात्याला सन्मान निधी म्हणून जमा झाला। आणि आज त्या महिला म्हणजे एवढ्या म्हणजे आनंदित झाल्या की बाबा आम्हाला कधीच म्हणजे ह्याच्यापूर्वी असे पैसे मिळाले नव्हते आणि आज आम्हाला आमच्या खात्याला 10,000 रुपये जमा झाले। मग त्यांनी महिलांनी जसा आग्रह धरला की आम्हाला पालकमंत्री नितेश राणे साहेबांचे आभार मानायचे आहेत आणि त्यामुळे एक आपल्या पत्रकारांनी तुमच्या माध्यमातून सगळ्या लोकांपर्यंत पोहोचावं की बाबा आज नितेश राणे साहेबांमुळे घरकाम करणाऱ्या महिलांच्या खात्यात 10,000 रुपये मिळाले, म्हणजे त्यांच्या संसारासाठी किंवा त्यांच्या काही उदरनिर्वाहासाठी त्याचा फार मोठा लाभ होणार आहे। ह्यासाठी आम्ही म्हणजे आमच्या माध्यमातून सुद्धा भारतीय जनता पार्टी या पक्षामुळे नितेश राणे साहेबांमुळे हा जो फायदा झालेला आहे त्याच्यासाठी आज आम्ही तुम्हाला या पत्रकारांच्या माध्यमातून प्रत्येक लोकांपर्यंत हा संदेश पोहोचू इच्छितो। ही घरेलू कामगार भारतीय मजदूर संघ आपल्या कामगार जे अधिकारी आहेत ओरसला तिथे घरेलू कामगारांसाठी ह्या योजना आहेत आणि त्याच्यातनं ही सन्मान निधी म्हणून सरकारने आपल्या महाराष्ट्राच्या सरकारने सन्मान निधी म्हणून आपल्या ह्याच्यातनं तसे 570 महिलांचे फॉर्म सिलेक्ट झाले, भरले होते भरपूर 700, पण काही त्रुटींमुळे
कॅन्सर झाले, त्यातले 570 महिला याला पात्र ठरल्या. पण ही सन्मान निधी म्हणजे ज्या महिलांना 55 वर्ष पूर्ण झाले अशा महिलांना, ज्या वयस्कर झाल्यात त्यांना सरकारने हे 10,000 रुपये दिले. सुरुवातीला तरी त्यांनी 10,000 रुपये दिले आहेत. आता उर्वरित ज्या महिला 55 वर्षावरच्या आहेत त्या महिलांना भांड्यांचा गृहोपयोगी जो संच असतो त्यांच्या संसारासाठी उपयोगी असा भांड्यांचा संच लवकरात लवकर मिळून देणं, त्यासाठी नितेश राणे साहेब पाठपुरावा करतायत आणि तो लवकरात लवकर त्या महिलांना, उर्वरित महिलांना मिळेल. लाडक्या बहिणीसाठी आपल्या वैभवडीतून भरपूर वाटलं आणि त्याच्यासाठी त्या लाडक्या बहिणींना प्रत्येक तळागाळाच्या प्रत्येक महिलेला त्याचा लाभ मिळावा म्हणून नितेश राणे साहेबांनी प्रत्येक वेळी खूप मोठं म्हणजे आपल्याकडे स्वतः खर्च करून 2 माणसं आमच्या कार्यालयात बसवलेली होती की त्याचा पाठपुरावा करण्यासाठी. प्रत्येक सरपंच असेल, प्रत्येक ज्या महिला कार्यकर्त्या होत्या त्यांना, मी तालुकाध्यक्ष असल्यामुळे माझ्यावरही जबाबदारी होती आणि वारंवार साहेब त्याचा पाठपुरावा करत होते, आम्हाला विचारत होते की त्यांचं असं म्हणणं होतं नितेश राणे साहेबांचं की माझ्या मतदारसंघातील एकही महिला ह्या योजनेपासून वंचित राहता कामा नये, प्रत्येक महिलेला याचा लाभ मिळावा. काही प्रॉब्लेम असतील तर माझ्याशी शेअर करा. ज्यावेळी सुरुवातीला ही योजना जाहीर झाली त्यावेळी त्या योजनेमध्ये फक्त वयोगटाचं 60 वर्षाचं हे होतं आणि काही म्हणजे अटी होत्या त्या खूप जाचक होत्या. मग त्यावेळी मी स्वतः राणेसाहेबांशी कॉन्टॅक्ट केलं की साहेब आपल्या बऱ्याचशा महिला याच्यापासून वंचित राहू शकतात. तर साहेब बोलले अधिवेशन चालू आहे मॅडम, मी नक्कीच ज्या तुम्ही त्रुटी सांगितल्या आहे आणि त्या मी करून घ्या. आणि त्याप्रमाणे नितेश राणे साहेबांनी वय पण वाढून घेतलं 65 वर्षापर्यंत. खरंच गरज होती 65 वर्षापर्यंत महिलांना. आणि इतरही काही गोष्टी होत्या ज्या जाचक होत्या, ज्या महिलांना त्याच्यापासून लाभ मिळू शकला नसता त्या शिथिल केल्या आणि आता बऱ्याचशा महिलांना याचा लाभ मिळतो. आताही सुद्धा सध्या कुठल्या महिलेला प्रॉब्लेम आला, भाऊ आमचे पैसे जमा झाले नाही, मला वाटतं CDPO म्हणत असतील की मॅडम किती वेळा फोन करतात. ज्या महिला आमच्या म्हणजे माझ्यापर्यंत येतात, भाजप कार्यालयात येतात किंवा आमच्या कुठल्याही कार्यकर्त्यांकडे येतात आणि ज्यावेळी त्याचा प्रत्येकीला ते पैसे कसे मिळून देता येतील आणि मग तो आम्ही काही प्रश्न जर कठीण झाले तर आम्ही राणेसाहेबांमार्फतकडे पण नेतो. त्यावेळी राणेसाहेब फोन करून त्या गोष्टी म्हणजे प्रत्येक महिलेला पैसे कसे मिळते याचा आम्ही पाठपुरावा केलेला आहे. चिमणी पाखरं डान्स अकॅडमी प्रस्तुत आणि उद्योजक उमेश यशवंत पाटील निर्मित अप्सरा हा डान्स शो सर्वांच्या भेटीला येत असून रविवारी 11 जानेवारीला सायंकाळी 6 वाजता मराठा समाज सभागृह कुडाळ इथं या शोचा पहिला प्रयोग सादर होणार असल्याची माहिती चिमणी पाखरं डान्स अकॅडमीचे सल्लागार सुनील भोगटे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. चिमणी पाखरं डान्स अकॅडमीनं मुलांना नृत्यापुरतं शिक्षण न देता त्यांना चंदेरी दुनियेत नेण्याचा प्रयत्न नेहमीच या अकॅडमीच्या माध्यमातून नृत्य दिग्दर्शक रवी कुडाळकर यांनी केलाय. यासाठी उद्योजक उमेश पाटील या दानशूर व्यक्तीचं सहकार्य होत असल्याचं ते म्हणाले. ही चिमणी पाखरं डान्स अकॅडमी अनेक प्रकार संगीतामध्ये आणून डान्स अकॅडमी पुरतंच फक्त शिक्षण न घेता त्या मुलांना चंदेरी दुनियात नेण्याचा प्रयत्न हा चिमणी पाखरं डान्स अकॅडमीचे माझे मित्र सन्माननीय रवी कुडाळकर करतात आणि त्यांना दानशूर व्यक्ती आमचे सन्माननीय मित्र पाटील साहेब हे सहकार्य करतात आणि त्याचबरोबर सर्व पालकही त्याच जोमाने आमच्या या सर्व गोष्टींना सहकार्य करतात. आणि म्हणूनच आज चिमणी पाखरं डान्स अकॅडमी हे सतत नवीन नवीन प्रयोग करत असतानाच आज उमेश पाटील यांची मुलगी ही या डान्स क्लास अकॅडमीमध्ये शिकण्यासाठी आल्यानंतर तिने आपल्या सर्व चिमुकल्या चिमणी पाखरांना घेऊन एक नाविन्यपूर्ण संच तयार केला आणि त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम सन्माननीय उमेश पाटील आणि रवी कुडाळकर आणि सर्व पालकांनी एकत्रित येऊन निर्णय घेतला आणि एक
या छोट्या मुलांचं अप्सरा हा प्रोग्रॅम व्यावसायिक रंगभूमीवर आणण्याचा आमचा प्रयत्न आणि त्याची प्रसिद्धी ही तुम्हा सर्वांच्या सहकार्यातून व्हावी, त्या मुलांना प्रोत्साहन मिळावे हा एकच हेतू यामागे असल्यामुळे याही मुलांना आम्ही भविष्यात चंदेरी दुनियापर्यंत नेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्याची प्रसिद्धी व्हावी म्हणून आजची ही पत्रकार परिषद आहे. याबाबत विस्तृत माहिती या चिमणी पाखरं डान्स अकॅडमीचे नृत्य दिग्दर्शक सन्माननीय रवी कुडाळकर आपल्याला इतर सर्व माहिती देतील. नमस्कार. सगळ्यात पहिलं आपल्या सगळ्या पत्रकारांचं स्वागत करतो आणि पत्रकार दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि वेळात वेळ काढून आपण सगळेजण आलात त्याबद्दल पुन्हा एकदा आमच्या संपूर्ण चिमणी पाखरं डान्स अकॅडमीकडनं सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि स्वागतही करतो. जसं की आत्ताच आमच्या क्लासचे सर्वा ज्यांच्या संकल्पनेतून विविध कार्यक्रम होत असतात, सुनीलजी भोगटे यांनी आत्ता बरीच माहिती आपल्याला दिली. एक वेगळा रंगमंच ह्या सगळ्या मुलांना देण्याचा प्रयत्न करतो आहे, कारण आतापर्यंत असं झालं आहे की एक मोठ्या मुलांचे शो आपल्याला बघायची सवय झाली आहे. जसं की आम्ही तारका बनवला, तर मग थोडा विचार असा केला की आता ही मुलं जोपर्यंत मोठी होतील तोपर्यंत किती वेळ जाईल त्यांना सगळं ते शिकवण्यात किंवा ते ट्रेनिंग देण्यात. त्यापेक्षा एक त्यांच्याच वयाचा एक जर शो आपण काढला की जो फक्त त्यांचा असेल, तर म्हणून त्याचं नाव मुद्दाम आम्ही अप्सरा ठेवलं आणि त्याची टॅगलाईन आहे छोटे कलाकार मोठा रंगमंच. रंगमंच हा नेहमीच प्रत्येक कलाकारासाठी मोठा असतो आणि हे सगळे कलाकार जेव्हा त्या छोटे कलाकारच्या रंगमंचावर जेव्हा जातील तेव्हा एक सुंदर कलाकृती सगळ्यांना बघायला मिळेल. आणि जसं की तारकाला लोकांनी रिस्पॉन्स दिला असं अपेक्षा ठेवतो पुढा शिवचरणी की ह्याही कार्यक्रमाला भरघोस आता प्रतिसाद मिळेल. आणि या कार्यक्रमाचे जे आपले निर्माते आहेत श्री उमेश यशवंत पाटील सर, जे नेहमीच चिमणी पाखराच्या मागे आत्तापर्यंत उभे राहिलेले आहेत आणि बऱ्यापैकी त्यांनी या कार्यक्रमासाठी हातभार लावला आहे. कारण असं म्हणतात की सगळी सोंग करू शकतो पण पैशांचं सोंग नाही करू शकत. आणि ह्या कार्यक्रमाला जो काही खर्च येतो आहे हो त्यांच्या माध्यमातून होता. आणि ह्या सगळ्या मुलांमध्ये त्यांनी आपल्या जशी त्यांची मुलगी आमच्या क्लासमध्ये शिकते कृपा पाटील, मग त्या आपल्या मुलीप्रमाणे त्यांनी सगळ्या मुलांना बघतात ते नेहमी. आणि त्यांचं नेहमी एक वाक्य असतं की मुलांसाठी काहीतरी मुलं पुढे गेली पाहिजेत. त्याच्यामुळे त्यांच्या माध्यमातून हा एवढा मोठा कार्यक्रम आपल्यासमोर येतो आहे. आणि आता येणाऱ्या ह्या रविवारी 11 तारीखला संध्याकाळी 6 वाजता मराठा समाज हॉल जिथे आपण आत्ता आहोत त्याच ठिकाणी एका मोठ्या रंगमंचावरती हा कार्यक्रम येतो आहे. आणि आपण सगळ्यांनी हा कार्यक्रम बघण्यासाठी या कार्यक्रमामध्ये आपण बघू शकतो की खूप लहान लहान मुलं आहेत आणि या सगळ्यांमध्ये जवळपास 21 मुलांचा हा संच आपल्यासमोर कार्यक्रम करण्यासाठी सज्ज आहे. सो आमचे सगळे पालक असतील चिमणी पाखराचे, सुनीलजी भोगटे असतील, आपले उमेश पाटील सर असतील आणि सोबतच आम्हाला सगळे हातभार लावणारे जे सगळे आत्तापर्यंत चिमणी पाखराला ज्यांनी सपोर्ट करतात, जसं की आजच्या या कार्यक्रमासाठी खूप मोठे मोठे व्यक्ती हा कार्यक्रम बघण्यासाठी येणार आहेत. या सगळ्यांचं सहकार्य आहे आणि स्पेशली तुमचं सहकार्य आहे की तुम्ही खूप छान प्रकारे आम्हाला प्रसिद्धी देता. आणि तशीच प्रसिद्धी जशी तुम्ही तारकाला आमच्या सगळ्या कलाकारांना दिली होती तशीच प्रसिद्धी या लहान मुलांना द्यावी, जेणेकरून त्यांची आत्ताची रंगमंचावर पडणारी जी लहान पावलं आहेत ही भविष्यात तुमच्यामुळे खूप लोकांपर्यंत पोहोचतील आणि ती मोठी होतील एवढीच अपेक्षा बाळगतो. थँक्यू सो मच. सिंधुदुर्ग जिल्हा मुख्यालयासाठी जमिनी देऊनही पदरी निराशाच पडलेल्या रानबांबुळी ग्रामस्थांनी आता प्रस्तावित सिंधुदुर्ग नगरी नगरपंचायत निर्मितीला कडाडून विरोध केला. शासनानं विकास करण्याऐवजी आमच्या जमिनी कवडीमोल भावानं घेऊन बिल्डरांचे हित साधलंय असा गंभीर आरोप करत रानबांबुळी ग्रामसभेनं नगरपंचायत होण्यास 100% विरोध दर्शवलाय. हा अन्याय दूर न झाल्यास मोठ्या आंदोलनाची हाकही परशुराम परब यांनी दिली आहे. या महत्त्वपूर्ण ग्रामसभेला सरपंच परशुराम परब, उपसरपंच अंजली कदम, बबन काका, अशोक परब, तंटामुक्ती अध्यक्ष भाई गावडे, पोलीस पाटील प्रकाश मुनगेकर, ग्रामसेवक मनमोहन धुरी यांच्यासह रवळनाथ परब, शुभम परब, संजय लाड, सुहास बांबुळकर, सतीश परब, सुहास बांबुळकर, सुभाष बांबुळकर, चंद्रकांत ठाकूर, विलास डोंगरे, प्रसाद गावडे मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. कारण का जर आपण मतदान करतो, आपला मतदानाचा हक्क आपण बजावतो, तर त्या मतदानामुळे आपल्याला झक मारून सरकारला आपल्या गावाचा विकास करावा लागेल. सरकार आपल्याला फुकट देत नाही, कारण का कोण का अपेक्षातून देत नाही. ते लोक काय आपण ज्यावेळी त्यांना निवडून देतो ते निवडून जातात, प्रतिनिधित्व करतात आपल्या जिल्ह्याचं किंवा आपल्या गावाचं किंवा आपल्या राज्याचं. त्यावेळी
ते विचार करतात की बाबा मला कुठे मतदान मिळालं आहे, ह्या गावात मला मतदान मिळालं आहे, त्या गावाचा विकास होणार आहे 100% आहे. त्यामुळे विकास होणार नाही नगरपालिका झाली म्हणून. आजपर्यंत झालाय जो विकास तो का आम्हाला बघितलाय. मी 90 सालापासून मी इथे गावाला आले. 90 साली साधारण जिल्ह्याचं काम चालू झालं, पण त्या टायमाला जो मी गाव बघितला तो आज गावामध्ये 10% पण त्याच्यात हे नाही. कारण का आपल्याला त्याचा तुम्हाला सामान्य माणसांना काय फायदा होणार. जर आपल्याकडे नगरपंचायत व्हायची असेल तर मला वाटतं एक त्याच्यामध्ये एक अट असेल की कदाचित 25 ते 50% पर्यंत आपल्याकडे शेतकरी हे व्यावसायिक असले पाहिजेत. आपल्या शेती व्यवसायामध्ये मोडतात, म्हणजे जे व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करतात. आपले सर्व शेतकरी इथे जर शेतकरी म्हणून कार्यरत असतील तर नगरपंचायत म्हणून तुम्ही उद्या शेतकरी म्हणून ज्या ठिकाणी आपण जाणार, उद्या आपण हक्काने या ग्रामपंचायतीमध्ये येतो, एखादा विषय घेतो, आपल्याला शेती नुकसान भरपाई असेल किंवा इतर कोणताही विषय असेल, त्यावेळी आपण हक्काने त्या ठिकाणी विचारू शकतो की आमची नुकसान भरपाई. उद्या नगरपंचायत झाल्यानंतर तुम्हाला नगरपंचायतच्या सीओचा एक अधिकार असतो. नगरसेवक जरी असले, जरी आपले अधिकार असले तरी अधिकार हा सीओचाच असतो. सीओ ज्याप्रमाणे म्हणतील त्याप्रमाणे आपल्याला त्या ठिकाणी करावं लागतं. उद्या बांधकाम क्षेत्रासाठी लागणारी परवानगी आज तुम्ही कोणतेही एक छोटी जरी काढायची झाली तरी तुम्ही याच्यामध्ये काढू शकता. उद्या नगरपंचायत झाल्यानंतर तुम्हाला लागणारी मंजुरी जास्तीत जास्त कालावधी विविध प्रकारच्या मंजुऱ्या सोबत तुम्हाला घ्याव्या लागतात. यासाठी लागणारा वेळ, त्यानंतर तुमचं आर्थिक उत्पन्न महत्वाचा मुद्दा आहे. तुमचं जर वैयक्तिक माणसाचं उत्पन्न, आपल्या कुटुंबातले सर्व शेतकरी आहेत, शेतकऱ्यांचं जर मानसिक उत्पन्न जर वाढलं नाही तर तुम्हाला नगरपंचायतीच्या माध्यमातून वैयक्तिकरित्या काय मिळणार हे तुम्ही त्याचा विचार करा. भूसंपादनाच्या बाबतीत मी तुम्हाला सांगतो, कलम 127 खाली 1966 कलम 127 खाली ही जी जमीन संपादनची शिल्लक राहिलेली आहे, भूसंपादन कायदा काय सांगतो की जर ती जमीन तुम्ही वापरली नाही 10 वर्षात तर ती शेतकऱ्यांना परत करायची आहे, ती पण कम्पेन्सेशन देऊन. जर मी त्या 10 वर्षात त्याच्यात काजू कलमं लावली असतील, आंबा कलमं लावली असतील, केळीच्या बागा केल्या असेल, काही केलं असेल तर त्या डेव्हलपमेंटचा आज मला फायदा झाला असता. मग तुम्ही त्याच्यावरती नोटिफिकेशन करून ती जमीन तुम्ही तुमच्या ताब्यात का ठेवली. 1989 मध्ये पहिला, त्याच्यानंतर 93 मध्ये दुसरा GR आला आणि 1999 मध्ये तिसरा GR आला. 3 GR मध्ये मी जर फरक बघितला, तुम्ही तिन्ही GR तुमच्या समोर ठेवा. तिन्ही GR मध्ये फक्त काय केलं त्यांनी, या GR मध्ये थोडीशी सर्वे नंबर तिकडे वळवले, तिकडे वळवले, परत शेवटचा ज्यावेळी GR आला तेव्हा होतं तसंच ठेवलं, फरक काही केला नाही, सेम टू सेम. आता मला सांगा, जर शासन आमच्याशी दिशाभूल करत असेल तर आमच्या शासनावरती त्यांच्या मदत आम्ही का करावी किंवा त्यांचं सहकार्य का करावं शासनाला. दुसरी गोष्ट, जे बारामती सारखा जो विभाग आहे, इरिगेशनचे 2 मीटर खाली पाईप गेलेले आहेत, त्यांना तिथे भूसंपादनाचा दाखला मिळतो. त्याच्यातल्या बऱ्याचशा जणांना नोकऱ्या मिळाल्या. आज तुम्ही ज्या नोकऱ्या बघताय ते देशस्थ लोक नोकऱ्या करतायत, त्यांना त्या कायद्याखाली नोकऱ्या मिळाल्या कारण त्यांच्याकडे भूसंपादन दाखला होता. रेल्वे आणि तलाव सोडला तर प्राधिकरणाने एकाने दाखला दिला काय. एक वेळ मला वाटते पप्पा होते इथे ग्रामपंचायत एक मुलाखत झाली होती TV9 चॅनलवरती, बरोबर पप्पा. त्याच्यानंतर मी पण माझे विचार मांडले होते, मी शेतकरी विचार मांडले होते माझे, की तुम्ही आम्हाला दाखले का देत नाही. आमची 90 जवळजवळ 70-80% जमीन तुम्ही आमची गावाची घेतली, आम्हाला दाखला कुठे आहे. मग आमचे जे सुशिक्षित बेरोजगार जे फिरत आहे त्याही कुठे जायचं. का नाही नोकरी तुम्ही प्राधान्य देत. तुम्ही पहिला आम्हाला दाखला द्या, भूसंपादन केल्या जमिनीचा आम्हाला तुम्ही दाखला द्या. हे जिल्हा मुख्यालयासाठी संपादित करून आपल्याला अल्प असा 120 रुपये दराने आपलं मोबदला दिलेला होता. तो काही लोकांनी मोबदला स्वीकारला, काही लोकांनी स्वीकारला नाही. परंतु आतापर्यंत ज्या गोष्टी घडत गेल्या त्या आमच्या गावाच्या जवळजवळ विरोधातच घडलेल्या आहेत असं मला वाटतं. आज सांगायचं म्हणजे ओरोस, रानबांबोळी, अनाव या तिन्ही गावच्या जरी जागा घेतल्या तरी रानबांबोळीचा जो हिस्सा शासकीय कामांसाठी जो घेतलेला आहे त्यामध्ये दाबाचेवाडी धरणाला, तलावाला आपला किमान 60% जागा आपली आहे. सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनला आपली जागा आहे.
आणि आज जी अधिसूचित म्हणजे पारंपरिक निवासी झोन म्हणून पूर्वी होता, तो कालच्या 24 मध्ये त्यांनी भविष्यकालीन विकासासाठी म्हणून एक सेरा त्याच्यावरती आणून ठेवलेला आहे. आणि 77.31 क्षेत्र हे आपले आज तिथे काही ग्रामस्थ आपलं तिथे काही म्हणजे विकसित करू शकत नाही. आणि आज मुख्यालयाच्या माध्यमातून हे जे काय होत आहे त्यासाठी आपल्याची सगळ्यांची मतं घेण्यासाठी आम्ही तुम्हाला बोलवलेलं आहे. प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाने बोललंच पाहिजे. आणि ह्या गोष्टी जर आपण वरिष्ठ लेवलपर्यंत पोहोचवल्या नाही तर ते त्यांना समजणार नाही. कारण आपल्या गावची हानी किती झालेली आहे. कारण आपण सर्व शेतकरीच होतो. आजपर्यंत नाही म्हटलं तरी आपण शेती प्रत्येक ठिकाणी करत होतो. आणि ज्या जमिनी आमच्या गेल्या आहेत त्या शेतकऱ्यांना आतापर्यंत कुणालाही शासकीय नोकरीमध्ये कोणाला समाविष्ट अजूनपर्यंत कधीही कोणाला करून घेतलं नाही. विकास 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 काय आमच्या गावचा विकास आम्ही पण आतापर्यंत गावच्या माध्यमातून सर्वांनी आपण एकत्र येऊन केलेला आहे. रस्ते, पाणी, वीज प्रत्येक गोष्टी आपण आमच्या सगळ्याच्या सहकार्याने आज झालेला आहे. नगरपंचायत एक केंद्रशासित म्हणून त्याला नगरोद्यान म्हणून एक निधी येतो, आम्हाला पण माहिती आहे. तो निधी त्याला जास्त असतो, परंतु त्या निधीसाठी आम्ही आज भुलून जाऊन काही उपयोग नाही त्याचा. त्यामुळे आज असं माझं म्हणणं आहे की ही नगरपंचायत किंवा हे आज महसुली गाव हे केलेलं आहे त्याला आपला लोकांचा विरोध आहे की नाही हे आपल्याला आता थोड्या वेळात दिसेलच. 56 लोकांतले आम्ही किमान सगळ्यांना आव्हान केलं होतं. त्यावेळी शेवटच्या तारखेला आम्ही गेलो त्यावेळी आम्ही ही हरकत ठेवली. आम्हाला नगरपंचायतीमध्ये त्यावेळी आम्ही म्हटलं होतं आम्ही समाविष्ट होऊ शकतो, परंतु आमची अधिसूचित जागा आहे ती आमची नक्की सोडवा. परंतु आता आम्ही का त्यांच्यासोबत राहायचं हा माझं म्हणणं आहे. कारण हे तुम्ही आम्ही सगळं गावच करू शकतो. आणि जर असं असेल तर आपण त्यांना आंदोलनाच्या माध्यमातून दाखवूया. पत्रकारानं पक्षी असणं गैर नाही, मात्र बातमीदार म्हणून त्याची भूमिका निपक्ष हवी, असं मत ज्येष्ठ पत्रकार प्रसन्न जोशी यांनी व्यक्त केलंय. सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघ आयोजित पत्रकार दिन कार्यक्रमात ते बोलत होते. आणि कॉस्ट कटिंग हा इतका मोठा मुद्दा आता झालेला आहे. सगळ्या चॅनल, सगळ्या वृत्त कंपन्यांना आता आपण तर सगळेच त्याच्यातले व्यवसाय बंधू आहोत, आपल्याला माहिती आहे काय अडचणी चालू आहेत आपल्या. अशा वेळी म्हणजे मला आठवते ते दिवस, मी 2007च्या सुरुवातीला सकाळमध्ये होतो. बहुधा ते शेवटचं वर्ष असेल की ज्यावेळी पुणे सकाळमध्ये प्रूफ रिडरचं डिपार्टमेंट होतं. मला माहित नाही आता कुठल्याही चॅनलला किंवा चॅनल तर सोडूनच द्या, कोणत्याही वृत्तपत्राच्या कार्यालयात प्रूफ रिडिंगचं डिपार्टमेंट आहे आणि 2 शिफ्ट मध्ये तिकडे काम चालतं असं मला आठवतच नाही आता कुठे आहे का. त्याचं कारण आता असं ठरवण्यात आलेलं आहे की उपसंपादकांनीच प्रूफ रिडिंग करायचं. तुम्ही कशासाठी आहात? तुम्हीच प्रूफ रिडिंग करायचं. बरं चला हे पण केलं. त्याच्यानंतर आता काय नंतरच्या काही वर्षांकडे बातम्या कळत होत्या काय चाललंय, प्रिंटमध्ये काय चाललंय. पेजिनेशनसाठी आर्टिस्ट वेगळे असायचे, उपसंपादक मागे उभा राहायचा, स्लिप काढायचा आणि बातम्या लावून घ्यायच्या आणि पानं लावायची सगळी. आता उपसंपादनाच्या जॉबसाठी पेजिनेशन माहीत असणं हे तुमच्या कामाचा भाग आहे. म्हणजे बातमी आणा, बातमी आलेली बातमी संपादित करा, प्रूफ रिडिंग त्याचं बघा, हेडिंग वगैरे सगळं द्या, पानही लावून घ्या. या पातळीपर्यंत आपलं गेलेलं आहे. त्याची सुद्धा कारण आहेत आणि त्याची कारण आहेत आर्थिक कारण. आणि ही आर्थिक कारणं जास्त महत्वाची, जो माझा जास्त आवडीचा विषय आहे आणि जो प्रेक्षकांना माहित नाही, वाचकांना माहित नाही. तुम्ही एवढ्या जाहिराती कशाला लावता, एवढ्या जॅकेट्स कशाला लावता, किती जाहिराती असतात तुमच्या पेपरमध्ये, किंवा आमच्या टीव्हीच्या बाबतीत त्याच बातम्या परत लावता, सारख्या जाहिराती लावता, ब्रेक एवढा मोठा असतो, आम्ही काय करणार, आम्ही बातम्या बदलून टाकतो, असं म्हणणारी जी मंडळी आहेत त्यांना हे लक्षात येत नाही की या माध्यमांचं अर्थकारण कसं आहे. ते अर्थकारण असं आहे की तुमचं एक वृत्तपत्र जर का त्याची खरी किंमत लावायची म्हटली तर किमान 25, 30, 35 रुपयापर्यंत जाईल. म्हणजे आपली जी मुख्य धारेतली वृत्तपत्र आहेत, पुढारी आहे, लोकमत आहे, सकाळ आहे, मटा आहे, लोकमत सगळे, हा पेपर जर का कॉस्टने विकायचा झाला तर किमान 30 ते 35 रुपयाचा आहे. स्थानिक वृत्तपत्र किमान 15 ते 20 रुपयाला विकावं लागेल. घेणार आहेत का दैनंदिन लेवलला माणसं खर्च करणार आहेत का? आज एक सिगरेट 20 रुपयाची आता झालेली आहे. दिवसाला 2 सिगरेट एक वेळ घेणं माणसं घेतील किंवा 10 वेळा चहा पितील, पण 30 रुपयाचा एक पेपर रोज नाही घेणार, जी खरी त्याची किंमत आहे. तशी दिली गेली तर आम्हाला जाहिरात विरहित पेपर छापता येईल किंवा चॅनल चालवता येईल, पण असं होत नाही आणि लोकांना हे कळत नाही. आणि त्यामुळे लोक आपल्यावरती टीका करतात की तुम्ही अशा प्रकारची पत्रकारिता करता, जाहिराती केवढ्या आहेत. पण हे कधीतरी सांगायचं काम आहे. आणि म्हणून मी जिथे जिथे जातो, तो कार्यक्रम कोणताही असो, तिथे जेव्हा लोक मला प्रश्न विचारतात काय राहिलंय पत्रकारितेमध्ये आता आजकाल हे पण एक सुरू झालेलं आहे. एक जोक असा ऐकला होता
की एका वरिष्ठ नेत्याकडे एक पत्रकार दुसऱ्या पत्रकाराची ओळख करून देतो की यांना बेटा एक मोठे पत्रकार आहेत. तो म्हणतो अच्छा कोणत्या पार्टीचे आहे. म्हणजे आजकाल पत्रकारांवरती राजकीय असण्याचा एक ठपका ठेवण्यात आलेला आहे आणि निष्पक्षपाती राहण्याचा पत्रकारांवरती एवढा दबाव काय मलाच कळत नाही. म्हणजे असं आहे की जर का अख्खी पत्रकारितेची इंडस्ट्री, ते चालवणारे उद्योजक, ही सगळी मंडळींची जर का भूमिका असू शकतात तर पत्रकाराची भूमिका असू शकते. आपला काय लफडा झालाय, पत्रकार आणि बातमीदार याच्यामध्ये फरक आपण करत नाही आहोत. बातमीदाराने निष्पक्ष राहिलं पाहिजे, पण पत्रकाराला पक्ष असू शकतो. पत्रकार कोणी असू शकतो. स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे पत्रकार होते का? नक्की होते, 1000% होते. ते पत्रकार असल्यामुळे ते पक्ष घेऊ शकत होते, म्हणून त्यांनी मराठी माणसाचा हिंदुत्वाचा जो काय असेल तो पक्ष घेतला. निळकंठ खाडीलकर त्यांनी पक्ष घेतला. पण बातमीदार जर का असेल तर बातमीदारांनी मात्र जे काही लिहिलेलं तेवढंच दिलं पाहिजे. आपला काय घोळ झाला आणि त्या घोळामध्ये आपल्या पत्रकारितेच्या संस्थांनी सुद्धा ही चुका केल्या की पत्रकार निष्पक्ष असला पाहिजे असं अत्यंत चुकीचं कोणीतरी सांगितलं आणि ते आता सारखं सांगितलं जातं आणि म्हणून लोक कोणी येतं आणि आपल्याला टपली मारून जातं, अरे तुम्ही पत्रकार, तुम्ही निष्पक्ष असलं पाहिजे. पत्रकाराने निष्पक्ष असता कामा नये, बातमीदाराने निष्पक्ष असलं पाहिजे. बातमीदाराची भूमिका पार पडली की मी पक्ष घ्यायला मी मोकळा आहे. मग तो एखाद्या उद्योगाच्या बाबतीत असेल, एखाद्या राजकारणाच्या बाबतीत असेल, राजकीय विचाराच्या बाबतीत असेल, तो विचार घ्यायचा पत्रकाराला अधिकार आहे. बातमीदारांना मात्र बातमी आहे तशी दिली पाहिजे. पण या छोट्या छोट्या गोष्टी माहित नसतात आणि या अशा अवस्थेमध्ये ही बाकीची आव्हानं कमी म्हणून की काय, आता तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स सुद्धा आलेलं आहे. चर्चा तर आता अशी चालू आहे की आता तुम्हाला माहित नसेल कदाचित 2023 का 24चा दिवाळी अंकामध्ये पुण्यामध्ये एका माणसाने सगळा दिवाळी अंक एआयने काढलेला आहे. एआयला प्रॉम्प्ट दिले, ते प्रॉम्प्ट लिहायचा असतो, तो प्रॉम्प्ट दिला आणि लेख कथा कविता हे सगळं, मराठी कथा कविता लेख हे सगळे एआयने दिले आणि पूर्णपणे एआयने बनवलेला दिवाळी अंक बनला. वृत्तपत्रांमध्ये सुद्धा आता हळूहळू त्याचा वापर होऊ लागलेला आहे, लेखांसाठी होऊ लागलेला आहे. इंग्लिशमध्ये तर त्याचा वापर प्रचंड वाढलेला आहे आणि मराठीमध्ये तो येऊ घातलेला आहे. आज अनेकदा काही केलं म्हणजे काही माहिती दिली आपण मागली तर वाटतं यार याच्यात काय चुका आहे, काय घोळ घालून ठेवलेला आहे, लोक हसतायत. पण आज न उद्या हे इंटरनेट आणि ह्या एआय रूपी हे शस्त्र किंवा हे साधन हे आपल्यापर्यंत येणार आहे. त्या गैरसमजात राहू नका. असं राहू नका सिंधुदुर्गामधलं जर्नलिझम काय कळणार आहे एआयला, असं नाही होणार. ह्या सगळी वृत्तपत्र ही डिजिटल स्वरूपात आज इंटरनेटवर आहेत. ती तिकडे मशीनला वाचता येतात, त्याचा डेटा समजून घेता येतो आणि त्याच्यावरती प्रोसेस करता येतं. आज ना उद्या फक्त 1-2 माणसं ऑफिसला ठेवून आणि 2-3 फक्त एक पत्रकार रिपोर्टर ठेवून मला म्हणायचं आहे, बातम्या कवरून वृत्तपत्र निघायला लागली तरी मला आश्चर्य वाटणार नाही. टीव्हीच्या बाबतीत तर आता झालेलंच आहे. 2-3 स्ट्रेंजर ठेवले की ते 4 चॅनलला बातम्या देतात. सिंधुदुर्गाच्या बातम्या, नगर परिषदेची निवडणूक आणि बाकी विधानसभा लोकसभा सोडली तर बाकीचं राजकारण आम्हाला हे इथून कव्हर होऊ शकतं. अशा काळामध्ये पत्रकारांसमोर आपल्यासमोर मोठं आव्हान आहे, सस्टेन कसं करायचं. देवगड तालुक्यातील वाडा इथं दीक्षित फाउंडेशन पुरस्कृत करण्यात आलेल्या गीतगायन स्पर्धेस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. खुल्या गटातून पांडुरंग करंबेळकर, कुमार गटातून प्रांजली महेश कानेटकर तर बाल गटातून मंत्रा नितीन कोळंबकर यांनी प्रथम क्रमांक पटकावला. या स्पर्धेत भाग घेण्याची माझी पहिलीच वेळ आहे. या स्पर्धेबद्दल मी ऐकलेलं 2 वर्ष फक्त सगळ्यांकडून, पण यावर्षी मी या स्पर्धेत भाग घेण्याचा म्हणजे नवीन गाणं गाण्याचा एक प्रयत्न केला. ते या स्पर्धेनिमित्तानं एक नवीन गाणं प्रयत्न करण्याची मला संधी मिळाली. त्याचबरोबर आयोजन अप्रतिम झालेलं. त्याचबरोबर आपले साथीदारही खूप चांगले होते, गायकांना सांभाळून घेणारे होते आणि अशीच ही स्पर्धा पुढे चालत राहावी अशी इच्छा व्यक्त करतो आणि सर्वांची रजा करतो. धन्यवाद. मी किंवा राधिका तरुण वयात आता जशा फिरतो इकडे तिकडे तशा ते फिरताना आपल्याला दिसतात, तशा ते काम करताना आपल्याला दिसतात. त्यांचे गाण्याचे कार्यक्रम सुद्धा होतात. त्याचबरोबर त्या परीक्षक म्हणून मार्गदर्शन करायला सुद्धा जातात. अशा आमच्या मॅडम लाघवी आहेत आणि आमच्या आयुष्यात ते आले आहेत हे आमचं अहोभाग्य आहे. त्यांची साथ अशीच अखंड आम्हाला राहू देत हीच भगवंताचरणी श्री दत्तांच्या चरणी प्रार्थना करते आणि माझे 2 शब्द थांबवते. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या स्वरमय सप्तसुरांसकट शुभेच्छा. ही मुलं जी लहान वयापासून या सगळ्या साधनेला सुरुवात करतात त्यांच्यासाठी तर खरंच खूप मोठं म्हणजे बाबू बोरकरांनी म्हटलं होतं की नको घाबरू पंख आवरू अनावर आकाश फुले, नको घाबरू पंख आवरू अनावर आकाश फुले, पल्याड आहे प्रकाश तिष्ठत उजेडाची घेऊन फुले. या छोट्या वयामध्ये जेव्हा आपण एखादी गोष्ट करायला घेतो तेव्हा पलीकडचं खूप मोकळं
आकाश आपल्याला खुणावत असतं. त्यामुळे वय लहान असो मोठं असो कुठलंही असो, साधनेसाठी कुठलाच दिवस उशिरा झालेला नसतो. त्यामुळे पलीकडचं एक मोठं आकाश तुम्हाला सगळ्यांना खुणावत आहे आणि ह्या कलेच्या माध्यमातून आपण उदंड भराने त्या आकाशात घ्यावी अशी मनोकामना प्रभूंच्या चरणी व्यक्त करते. त्यांची धडपड, त्यांची आपुलकी आणि निस्वार्थ भावना, कारण दीक्षित फाउंडेशन तुम्हाला नुसते पुरस्कृत करत आहे, पण सर्व मेहनत तुमची आहे. परीक्षकांचा बोलवणं, स्पर्धकांना बोलवणं, त्याची जाहिरात करणं किंवा स्थानिक या सर्व गोष्टी राजा आणि मंजू वगैरे अरेंज करतात. तर त्या सर्वांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. माझा मूळ उद्देश खरा खूप वेगळा होता. माझी आई 1950 साली दिद्रुबाया वाद्याच्या खूप परीक्षा पास झालेली. तिचा 16 जानेवारीचा वाढदिवस असतो. तर मला तिच्या स्मृतीविद्येत आपण एक स्थानिक कलाकारांना एक व्यासपीठ करून देऊया. पण आता मला मॅडम सांगतात गोवा, चिपळूण, दापोली एवढ्या लांबून पण आता स्पर्धा घ्यायला लागले. पण स्पर्धेचं स्वरूप मोठं होत चाललं आहे, पण त्याचा आनंद आहे. सर्व मुलांना स्पर्धकांना चान्स मिळतो, स्थानिकांना पण चान्स मिळतो. तुमच्या दृष्टीने स्पर्धेत कुठची कमतरता असेल तर हर्षद जोशी, प्रियांका मॅडम, आमची राधिका मानसी यांना तुम्ही अगदी निसंकोचपणे बघू शकता. मोठी जबाबदारी म्हणजे टेन्शन येतं. काय निरंजन दीक्षित फाउंडेशन आणि निरंजन आमचा पूर्वीपासूनचा दोस्त आहे. तर त्याचा आग्रह त्याला आग्रहाला नाही म्हणता येत नाही, त्यामुळे मी इथे उभा आहे. खरं माझं इथे काय काम, मी समोर बसून मला नेहमी आवडतं. पण त्या माझी अडचण हीच होते की माझी आहे हे मागे लागल्यामुळे आमदार मला कुठे दिसला, कुठल्याही सभागृहात दिसलो, मी गेलो नुसता कार्यक्रम बघायला तरी उठून वर बसवतो. मला सगळा रसास्वाद काही घेत आहे. त्यामुळे पण ठीक आहे, आल्यानंतर आता असतं ना बोलायचं काय. पहिल्यांदा मी मंजिरी निलंकर हिला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद. आणि हे गीतगायनाचं 3रं वर्ष आहे स्पर्धेचं आणि ह्या 3 वर्ष सातत्याने या दीक्षित फाउंडेशनच्या पुरस्कार देऊन यांनी दीक्षित फाउंडेशनने पुरस्कृत केलेल्या स्पर्धा आहेत. ह्या स्पर्धेमध्ये सगळ्या वयोगटाच्या मुलामुलींना इथे संधी दिलेली आहे आणि त्यामुळे सगळ्यांना आपल्याला या ठिकाणी आपल्याला आपल्या जे काय आवडतं आहे गाणं आहे त्याचं क्लासमध्ये सुद्धा आता बरेच जण जातात, त्यांनासुद्धा आपलं इथे त्यांचं प्रावीण्य दाखवता येतं, हेही चांगलं आहे. पण तुम्हाला सांगतो एक मगाशी सुधांशू सोमण याचा सत्कार झाला, तो आला नव्हता, आईवडील होते त्याचे. म्हणजे असे तयार होतात अशा या विविध स्पर्धांमधून आणि आपल्याच तालुक्यातल्या आपल्याच खेडेगावात राहणारा सुधांशू सोमण आज जागतिक कीर्तीचा गायक झाला आहे आणि मुंबई विद्यापीठाचं गोल्ड मेडलिस्ट झालेलं आहे. हे असे कलाकार तयार होतात असं मला सांगायचं आहे. त्यामुळे ज्यांना आहे याच्या गती आहे त्यांनी सगळ्यांमध्ये याच्यात भाग घ्यावा आणि ज्यांना बक्षिसं लागेल काल मिळाले आहेत आणि आज मिळणार आहेत त्या सगळ्यांचं कौतुक अभिनंदन आहे. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना मला इथे बोलायला भाग पाडल्याबद्दल सुद्धा निरंजनचे धन्यवाद. की प्रत्येकाचं गाणं असतं, प्रत्येकाचा आवाज असतो आणि पाडगावकरांनी एका वेगळ्या पद्धतीने ते म्हणून ठेवले की जहाजा काही चुका सूर काही राहिले, तू दिलेले गीत माझे आवडीने गायले. वेगळ्या अर्थाने म्हटलं त्यांनी. परंतु प्रत्येकजण आपलं काहीतरी संचित घेऊन जन्माला येतो, आपला काहीतरी एक आवाज घेऊन जन्माला येतो आणि प्रत्येकाचा आवाज वेगवेगळा असतो. हेच तर त्याचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे आपण स्पर्धेमध्ये सहभागी झालात हे खऱ्या दृष्टीने अतिशय योग्य आहे. आणि मी परीक्षक म्हणून खाली बसल्यानंतर उत्तम असे कलाकार आपल्या या भूमीमध्ये, देवभूमीमध्ये, कोकण भूमीमध्ये आहेत आणि नामवंत कलाकार आपल्या या भूमीने दिलेले आहेत महाराष्ट्राला, भारताला. त्यामुळे आपणही त्यापैकी असाल. आणि दीक्षित फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणच्या कलाकारांना चांगली संधी मिळते. आपण जरूर सगळ्यांनी त्याचा एक भाग व्हा, हिस्सा व्हा. जर काही लिहून राहिलं असेल तर संयोजकांना सांगा. अतिशय मेहनतीने सर्व संयोजकांनी नेटकं संयोजन नियोजन केलेले त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. नमस्कार. गेले 3 वर्ष दीक्षित फाउंडेशनतर्फे हा गीतगायनाचा कार्यक्रम होतो आहे. पहिल्या वर्षी रामगीत गायन स्पर्धा होती, गेल्या वर्षी भावगीत गायन स्पर्धा होती आणि यावर्षी बालगीताकरता वेगळा विषय होता, मोठ्याकरता वेगळा विषय होता. दरवर्षी प्रतिसाद वाढत चालला आहे. स्थानिकांना या गाण्याच्या निमित्ताने एक व्यासपीठ मिळावं हा केवळ दीक्षित फाउंडेशनचा हेतू जरी असला
तरी आता थोडं त्याला जास्ती स्वरूप मोठं होत चाललं आहे आणि लांबून लांबून म्हणजे गुहागर, चिपळूण, गोवा, सावंतवाडी, दापोली, ठाणे इथूनही स्पर्धा केली लागले. त्यामुळे दरवर्षी या स्पर्धेचा आलेख आमचे सर्व सहकारी संदीप फडके, हर्षद जोशी, प्रियांका वेलणकर, विश्वास वेलणकर, भूषण दातार, सर्वेश, मानसी करंदीकर यांच्या सहकार्याने ही स्पर्धा दिवसेंदिवस अति उंचीला पोहोचत चाललेली आहे. शैक्षणिक विषयात जास्ती रुची दाखवून विद्यार्थ्यांना योग्य काय ते मिळावं याच्याकरता मी प्रत्येक शाळेत जाऊन प्रत्येक शाळेच्या गरजेनुसार ती पूर्तता करण्याचा दीक्षित फाउंडेशनचा प्रयत्न करतो. तसंच त्यांच्या विविध स्पर्धा किंवा मार्गदर्शन शिबिरं किंवा इंग्रजी स्पीकिंग वर्ग असं त्यांना आत्ता दृष्टीने आवश्यक ज्या गोष्टी आहेत त्या द्यायचा प्रयत्न हा दीक्षित फाउंडेशनचा नेहमी राहील आणि हा पुढेही करत राहील. सबसे कातील गौतमी पाटील आता कणकवली देतीये. निमित्त आहे कणकवलीमधील सुपर ग्राहक मॉलच्या भव्य उद्घाटनाचं. 9 जानेवारी सायंकाळी 4 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक पंचायत समिती समोर तेलियाळी रोड कणकवली इथं हा मॉल आहे. गौतमी पाटील सोबत मराठी बिग बॉस फेम अभिनेत्री जान्हवी किल्लेकर आणि कॉमेडी किंग ओम यादव यांची उपस्थिती असणार आहे. याचाच आढावा घेतलाय कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच गौतमी पाटील ही येत आहे आणि त्याचं निमित्त आहे कणकवलीतील सुपर ग्राहक मॉलच्या उद्घाटन आणि हळदी कुंका प्रसंगी. आपण पाहत आहोत कणकवलीच्या ह्या उपजिल्हा रुग्णालयाच्या समोरील जी जागा आहे या ठिकाणी गौतमी पाटील येत आहे. महाराष्ट्रातील लावणी सर्वाधिक म्हणून गौतमी पाटील हिला ओळखलं जातं आणि ती या कणकवलीमध्ये या पटांगणावर येत आहे. तिचा हळदी कुंकू कार्यक्रम देखील त्या निमित्ताने होणार आहे आणि याच अनुषंगाने कणकवली सुपर ग्राहक बाजारचे जे शिंदे साहेब आहेत ते आपल्यासोबत आहेत. शिंदे साहेब, गौतमी पाटील ही पहिल्यांदाच सिंधुदुर्गात येत आहे. काय नियोजन असेल एकंदरीत आणि तुम्ही तुमच्या कार्यक्रमासाठी खास ती येते, काय सांगाल? सध्या आपण कणकवली आणि कुडाळ ह्या 2 आपल्या संस्था आहेत आणि आपण आता गेली 10 ते 15 वर्ष झालं कणकवलीच्या लोकांच्या सेवेसाठी आम्ही आहोत. रास्त भाव आणि उच्च क्वालिटी देण्याचा आम्ही नेहमी प्रयत्न केलेला आहे आणि दरवर्षी आपण हळदी कुंकवाचा हा कार्यक्रम ठेवतोच. जानेवारीमध्ये महिलांसाठी खास तो कार्यक्रम असतो. त्याचवेळी आता आपण असं झालं आहे की नवीन शॉपचं आपण नवीन जागेत स्थलांतर करतो आहे. लोकांची अपेक्षा होती की जरा थोडं मोठं करा, मोठ्या जागेत पाहिजे आपल्याला, म्हणून यासाठी मी एक प्रयत्न करून आम्ही नवीन साधारणतः 2 ते 3 हजार स्क्वेअर फूटमध्ये आपण ते चालू करतो आहे आणि भव्य मॉल असा करतो आहे. आणि त्याचं ओपनिंगसाठी आपण गौतमी पाटील आणि जान्हवी किल्लेदार यांच्यासोबत ओपनिंग साधारणतः ठीक 9 जानेवारी रोजी 4 ते 6 या वेळेत घेतले आणि त्याच वेळेत आपण हळदी कुंकवाचा सुद्धा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि एक महिलांचा एक चांगला सहभाग मिळतो, आपल्याला चांगलं सहकार्य मिळतं. याच्यासाठी त्यांच्या आणि उत्साह वाढावा याच्यासाठी आपण होम मिनिस्टरचा सुद्धा कार्यक्रम घेतलेला आहे. त्यासाठी ओम यादव अभिनेता आणि गौतम पाटील आणि जान्हवी किल्लेदार सुद्धा होम मिनिस्टरमध्ये उपस्थित असणार आहेत आणि त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी आपल्याला आणि ह्या कार्यक्रमात आपल्याला गौतम पाटील इथं उपस्थित राहिल्यानंतर महिलांसाठी आपल्याला बक्षीस वितरण किंवा ह्यासाठी ती उपस्थित असणार आहे. निश्चितच तुम्ही म्हणताय, साधारणतः किती महिला येणं अपेक्षित आहे आणि कसं कार्यक्रमाचं नियोजन असेल? साधारणतः 1000 महिला उपस्थित असतील, असं 1 ते 1,500 महिला उपस्थित असलं आमचं एक असं त्या पद्धतीनं आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि इथं आम्ही महिलांसाठी ज्या उपस्थित महिला राहणार यांच्यासाठी आपण लकी ड्रॉ ठेवलेला आहे. त्याच्यासाठी आपण वॉशिंग मशीन पहिलं, त्याच्यानंतर दुसरं बक्षीस आपण मिक्सर ठेवलेले आहेत, 5 नथनी ठेवलेल्या आहेत, 10 गॅस शेगडी ठेवलेल्या आहेत, 10 कुकर ठेवलेले आहेत. हा इथं उपस्थित असणाऱ्या महिलांसाठी आपण तो लकी ड्रॉचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आत एंट्री करतानाच त्यांना ते लकी ड्रॉचं एक तिकीट दिलं जाईल आणि ते त्यांनी डब्यात टाकल्यानंतर त्याचं आपल्या इथं लकी ड्रॉ होणार आहे.
आणि हळदी कुंकासाठी नेहमीप्रमाणे आपण एक कप सेट किंवा हे देणार आहे. आणि ज्या महिला या आपल्या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमामध्ये वरती स्टेजवरती सहभागी राहील या प्रत्येक महिलेस आपण एक वेगळं गिफ्ट हॅम्पर देणार आहे. निश्चित महिलांसाठी एक पर्वणी आहे. कणकवलीवासियांना काय आव्हान कराल? मी एकच म्हणेल की गेले 10 ते 15 वर्ष जे तुम्ही मला सहकार्य केलं आणि जे तुम्ही माझ्यावर भरभरून जे प्रेम दाखवलं, तसंच इथून पुढे मला चांगलं सहकार्य करा. मी माझ्यापर्यंत जे काही आपल्याला डिस्काउंट किंवा काही करता येईल, ग्राहकांना जे देता येईल ते मी भरभरून देईल. तुमचं सहकार्य असंच राहून दे आणि माझ्या या कार्यक्रमाला तुम्ही 4 चांद लावावेत आणि तुमची उपस्थिती असावी, एवढंच माझं कणकवलीवासियांना म्हणणं आहे. निश्चितच आपण पाहिलं की शिंदे यांनी सांगितलेलं आहे कणकवलीवासियांनी उपस्थित लावावी, पण गौतमी पाटील ही पहिल्यांदा सिंधुदुर्गात येत आणि सुपर ग्राहक मॉलच्या उद्घाटनासाठी. त्यामुळे सर्वजण आता आतुरतेने वाट पाहत आहेत की गौतमी पाटील यांना बघायला मिळणार आहे. कारण आपण टीव्हीवर असेल, मोठ्या पडद्यावर असेल, यांना गौतमी पाटील यांना पाहतोय, पण आज आपण म्हणजे 9 तारीखला स्वतः आपण प्रत्यक्षात गौतमी पाटील आणि त्यांचे जे साथीदार आहे, अन्य जे आहेत ते किल्लेदार यांना पाहणार आहोत. आणि त्याचा जो जे उपलब्ध झाले आहे ते म्हणजे ह्या शिंदे साहेबांमुळे. आणि त्यामुळे आता कुठेतरी कणकवलीवासी ह्या कार्यक्रमाची वाट पाहतात, एवढंच आपल्याला दिसून येत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. सिंधुदुर्ग नगरी नगरपंचायत निर्मितीला रानबांबोळी ग्रामस्थांचा एल्गार. एकाच ठिकाणी तब्बल 20 ते 25 मगरींचं दर्शन आणि हत्तीमुक्तसाठी आता आरपारची लढाई. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.